अमरावती महापालिकेमध्ये आज महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होणार असून महापालिकेमध्ये महायुती एकसंध असल्याचं पाहायला मिळते। भाजपकडून महापौर पदासाठी श्रीचंद तेजवानी यांना उमेदवारी मिळालेली आहे, तर आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाकडून सचिन भेंडे यांना उपमहापौर पदासाठी उमेदवारी दिली आहे। भाजप राणांची युवा स्वाभिमान पक्ष, त्याचबरोबर अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेची युती असून महापालिकेमध्ये महायुती एकसंध असल्याचं पाहायला मिळते। महापालिकेमध्ये एकूण 87 जागा आहेत आणि त्यापैकी भाजप 25, युवा स्वाभिमान पक्षाला 15, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला 11, तर शिंदेंच्या शिवसेनेला 3 जागा मिळाल्यात। महायुतीच्या एकूण 54 जागा निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे महायुतीचीच सत्ता इथे स्थापन होईल आणि त्यासाठीचा मार्ग आता मोकळा झालाय।